आंध्र प्रदेश विधानसभा आणि माईस MIT स्कूल ऑफ गव्हर्नमेंट पुणेतर्फे पहिल्या राष्ट्रीय महिला संसदेला अमरावती येथे 10 फेब्रुवारीपासून प्रारंभ होणार असून भारतातील 10,000 महिलांचा पहिल्या संसदेत सहभाग होणार असल्याची माहिती राहुल कराड यांनी पत्रकार परिषदेत दिली. अतिशय महत्त्वाचा असा उपक्रम भारतात पहिल्यांदाच स्वातंत्र्यानंतर होत आहे की ज्याच्यामध्ये एक विधानसभा असेंब्ली आणि आमचं MIT स्कूल ऑफ गव्हर्नमेंट ही अशी जी राजकारणाचं प्रशिक्षण देणारी संस्था ह्या दोन्हीच्या संयुक्त विद्यमातनं आंध्र प्रदेश विधानसभा असेंब्ली आणि MIT स्कूल ऑफ गव्हर्नमेंटच्या संयुक्त विद्यमातनं ही नॅशनल वुमन्स पार्लमेंट पहिली महिला राष्ट्रीय संसद होऊन राहिली आंध्र प्रदेशमध्ये. अमरावती जी कॅपिटल नवीन विजयवाडा, आपल्याला माहिती विजयवाडा आणि अमरावती जवळपास एकच आहे. आणि वुमन सेन्सिटायझेशन, वुमन एम्पॉवरमेंट फॉर पार्टिसिपेटरी डेमोक्रेसी अशी ह्या कॉन्फरन्सची थीम आहे. माननीय चंद्रबाबू नायडू आंध्र प्रदेश स्टेटचे मुख्यमंत्री, ते त्याचे चीफ पॅटर्न आहेत. त्याचे चेअरमन कोडेला रावजी, जे की विधानसभेचे अध्यक्ष माननीय कोडेला रावजी त्याचे अध्यक्ष आहेत आणि मी त्याचा कन्व्हेनर आहे, राहुल कराड माझं नाव. आणि ह्या पूर्ण उपक्रमातनं आमचं मेसेज एवढाच आहे की आपण सगळेजण भारतीय छात्र संसदेबद्दल जाणून आहात. स्कूल ऑफ गव्हर्नमेंट राजकारणाची शाळा आपण माहितीच आहे. तर की डेमोक्रेसी सशक्त करणं हा एक मेन ऑब्जेक्टिव्हनी गेले 12-15 वर्ष आम्ही काम करतो आहोत. आणि मला असं वाटलं की चंद्रबाबू नायडू मागच्या वर्षी MIT आले होते, त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये चर्चा झाली आणि त्या चर्चेतनं अशी कल्पना निघाली की आपण महिलांचा काही विषय घेऊन एक सुरुवात भारतामध्ये करू शकू का. ही पहिली अशी कॉन्फरन्स आंध्र प्रदेशमध्ये भारताच्या इतिहासामध्ये होती ज्याच्यामध्ये 10,000 मुली, पूर्ण भारतामध्ये 400 महिला आमदार आणि 93 महिला खासदार आहेत, हे सगळे ह्याला येणार आहेत. आणि कॉर्पोरेटच्या जवळपास 200 महिला, NGO च्या महिला याच्यामध्ये भाग घेणार आहेत. आणि 3 दिवसाच्या परिषदेमध्ये ह्या 10,000 मुली आणि ह्या सगळ्या कॉर्पोरेट आणि ज्या सक्सेसफुल महिला आहेत ह्यांचं एकमेकांचं डायलॉग ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. चांगली ध्येयधोरणं आपल्याला कशी महिलांसाठी उभी करता येतील हा ह्या पूर्णपणे परिषदेचा मकसद आहे.